आर चेन्नई स्टिल द सुपर किंग्स? बोलायचं नव्हतं, पण बोलायला लागतंय. पहिल्या 3 मॅचेस नंतर डाउन अँड आउट वाटणारे सी-एस-के गेल्या सलग 2 मॅचेस जिंकत आलेले आहेत. आणि अचानक त्यांचा सीझन एकदम ठीक वाटतो आहे. अँड आय कांट पिन पॉइंट एनी वन पर्टिक्युलर पर्सन. हो माहितीये डेव्हिड ब्रुईस परत आलेला आहे. सॅमसन, म्हात्रे, सरफराज, दुबे, ओव्हर्टन, नूर अहमद हे सगळेजण फॉर्ममध्ये यायला लागलेले आहेत. गायकवाड माझ्यासारखा आहे. मी गर्लफ्रेंड शोधतोय, तो फॉर्म शोधतोय. पण त्याचा पण फॉर्म येईल. माझ्या गर्लफ्रेंडचं काय? बट हो, दिस इज अ स्टोरी ऑफ अ कमबॅक डेफिनेटली येस. गेल्या 2 मॅचेसमुळे सी-एस-केचे फॅन्स एकदम ॲक्टिव्हेट झालेले आहेत. त्यांना वाटतंय की हां भाई आपण तर फायनलमध्ये नक्कीच जाणार आहोत. आय थिंक इट्स अ लाँग लास्टेड ड्रीम, बट लेट्स सी हाऊ इट गोज. आय थिंक ते टॉप 4 मध्ये फिनिश करतील, बट आय थिंक एलिमिनेटरमध्ये ते आउट होतील. बघूया काय होतंय.